बुधवारा पणजे जार्दिनात विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समितीन डॉक्टर आंबेडकरांच्या यादीन 61व्या महापरिनिर्वाण दिसा निमतान तांकां आर्गां ओंपलीं। ह्या सुवाळ्याक वीज मंत्री पांडुरंग मडकयकार आनी हेर मानेस्त हजर आशिल्ले। आरडीएक्स गोवा खातीर पणजेच्यान निलेश परवार। हांगासर जे विविध समित्यांचे पदाधिकारी आसा तांकां म्हाका एक सांगचें दिसता की हे वार्षिक ठराविक एक दोन कार्यक्रम जातात त्या शिवाय ह्या समितींचे एक निवडक प्रतिनिधी सगळे समाजाचे प्रश्न आणि विविध खात्यांनी समाजा खातीर आणि मागास वर्ग्यां खातीर खास करून ज्यो विविध योजना आसा त्यांची माहिती करून घेवप आणि आपल्या समाजातल्या किंवा इतर समाजातल्या गरजवंत लोकांक त्या योजनांची बरे भशेन माहिती पोस्टी करप आणि त्या योजनांचो आणि त्या विविध घटकांक त्याचो फायदो मेळचो म्हणून पाठपुरावा करप ह्या दृश्टीन प्रयत्न करचो। कारण विंगड समितींचे लोक केन्ना तरी येता कितें एखादो विशय घेवन येता पण जे पद्दतीन पद्धतशीर फॉलोअप जावंक जाय तो जायना। हालीं सुद्दां स्कॉलरशिपीचे बाबतींत उलोवपाचें जाल्यार मागासवर्गीयांच्यो स्कॉलरशिप कांय कारणां खातीर उरलेल्यो म्हाका सांगपाक अभिमान दिसता की आतां आमी ते सगळ्यो क्लियर केल्ले आसा। पण तेजेर समितीचे कार्यकर्ते म्हणून किंवा तुमच्या एक प्रतिनिधी म्हणून तुम्ही कितें फॉलोअप केलो हें म्हाका कळपाक जाय आशिल्लें। ह्या मुखार अशी खंय दिरंगाई जाता जाल्यार समितीचे सिलेक्टेड लोक आसा तेंच्यांनी जावं एक सगळ्या संघटनाच्या प्रतिनिधींनी एक सब कमिटी काडून हे अशा सगळ्या गोष्टींचेर लक्ष दवरचें ही माझी नम्राची विनंती। सोशल वेलफेअर डिपार्टमेंट जे काय करता येईल ते करावं। सगळ्या प्रत्येक खात्यामध्ये भारतीय संविधानाचं जो प्रिएम्बल आहे ते प्रत्येक डिपार्टमेंटने आपल्या प्रवेशद्वारावर लावावं, प्रत्येक शाळेमध्ये ते लावावं, प्रत्येक कॉलेजामध्ये ते लावावं आणि ते मोठ्या प्रमाणात लावावं अशी मी आग्रहाची विनंती करते। त्याच्या सूचना ऑफिशियली येतीलच। त्याच्यानंतर संविधान दिवस प्रत्येक कार्यालयात पाळण्याचा GR सरकारने काढावा ही मी नम्रपणे विनंती करतो। 6 डिसेंबरला सुट्टी नसते आम्हाला। सगळे सरकारी नोकर सगळे सरकारचं आणि बाबासाहेबांचा दिवस असून सुद्धा मस्त मजेत काम करत असतात। सुट्टी असली तर एन्जॉय करायला जातात। त्यामुळे 6 डिसेंबर REH म्हणून डिक्लेअर करावा। तशी तुम्ही नोटिफिकेशन काढण्यासाठी सरकारवर दबाव आणावा आणि केंद्र सरकाराप्रमाणे केंद्र सरकार बुद्ध पौर्णिमेला सुट्टी देते। आम्ही भारताप्रमाणे गोव्यातही आम्ही बुद्धिस्ट लोक आहोत। तर आम्ही कुठल्याही जगातल्या माणसापेक्षा अधिक आम्ही पुरोगामी आहोत कारण आम्ही बुद्धिस्ट आहोत। आम्ही जात धर्म पलीकडचे विचार करतो। आम्ही पाकिस्तानला सुद्धा शत्रू मानत नाही कारण आम्हाला बंधुभाव शिकवला जातो आणि म्हणून केंद्र सरकारप्रमाणेच गोव्यातही बुद्ध जयंतीची आम्हाला सुट्टी हवी आहे। त्याच्यासाठी सुद्धा सोशल वेलफेअर डिपार्टमेंट प्रयत्न करा। हे सगळं लेखी स्वरूपात आपल्याकडे येईल। एक तर हा प्रकार कॅबिनेटमध्ये मंत्रालयातल्या कॅबिनेट मीटिंगमध्ये संमत करावा किंवा याची जेव्हा आपली विधानसभेची जेव्हा मीटिंग असेल जे विधानसभेचं अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये संमत करावा एवढंच मी विनंती करतो।